Hello dear friends and welcome back to our English learning platform DK's class, where you are watching the video number 10 of this English speaking course. Friends, as you know that in previous video we have learned how to use has and have. मागील व्हिडिओमध्ये आपण has आणि have चा यूज करून इंग्लिश आपण कशी बोलू शकतो हे आपण शिकलो. त्याची खूप छानपैकी लर्निंग तुमची झालेली आहे. मागील व्हिडिओमध्ये जो तुम्हाला टास्क दिला होता गुगल फॉर्मच्या माध्यमातून प्रश्नोत्तरे सोडवण्याचा, त्यामध्ये खूप छानपैकी तुमचा स्कोर आलेला आहे. ऑलमोस्ट 9 out of 10 हा स्कोर खूप छान आहे, विच इज रिअली अँड इनकरेजिंग थिंग फॉर मी. आणि दुसरा जो टास्क आहे प्रॅक्टिसचा, तो पण तुम्ही करतच असणार आहे याची मला खात्री आहे. मित्रांनो, जसे आपण हॅज आणि हॅवचा यूज करून माझ्याकडे लॅपटॉप आहे, त्याकडे बॅग आहे किंवा त्यांच्याकडे मोठे घर आहे असे सेंटेन्सेस आपण यूज केलेत. असेच जर सेंटेन्सेस आपल्याला जर पास्टमधील जर बोलायचे असते की एखादी वस्तू आपल्याकडे होती किंवा दुसऱ्याकडे होती. फॉर एक्झाम्पल, माझ्याकडे एक बाईक होती, सूरजकडे खूप पैसे होते, त्यांच्याकडे खूप शेती होती. अशा प्रकारचे जे सेंटेन्सेस आहेत ते आपण कसे बोलू शकतो तेच आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. डिअर फ्रेंड्स, अशा प्रकारचे सेंटेन्स बोलण्यासाठी ज्या वर्डचा यूज केला जातो तो वर्ड आहे हॅड. सो टुडे वी आर गोइंग टू लर्न हाऊ टू स्पीक इंग्लिश युजिंग हॅड. अँड वन मोर थिंग, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळत राहतील आणि हा जो आपला इंग्लिश स्पीकिंग कोर्स आहे यातील एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. सो डिअर फ्रेंड्स, विदाउट एनी डिले लेट्स गेट स्टार्टेड. Friends, as usual, we are going to learn this topic in 4 parts. In the first part, we will learn where to use had. In the second part, we will go with affirmative sentences using had. In the third part, we will learn how to speak negative sentences using had. And in the fourth part, we will learn how to ask questions using had. So dear friends, let's get into the first part, where to use had. मित्रांनो, जसे मागील व्हिडिओमध्ये आपण या चार्टच्या द्वारे हॅज आणि हॅवचा यूज आपण कोठे करू शकतो हे शिकलो, परंतु इथे आपल्याला फक्त हॅडचा यूज करायचा आहे. त्यामुळे काही लिमिटेशन्स असणार आहेत का? नाही, कोणताही रूल नाही. तुम्ही प्रोनाऊन नंतर किंवा कोणत्याही नाऊन नंतर तुम्ही हॅडचा यूज करू शकता. इजंट इट इझी? खूप सोपं आहे. सो डिअर फ्रेंड्स, लेट्स यूज अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस युजिंग हॅड. डिअर फ्रेंड्स, ॲज युजुअल सम टास्क फॉर यू. You will have to watch and listen carefully. And second important task is, after every 2 sentences, you will get chance to say third sentence. Let's start. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मी पिकनिकला गेलो होतो. तेव्हा माझ्याकडे एक कार होती, माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स होते आणि माझ्याकडे 2000 रुपये होते. आता हे सेंटेन्सेस मला हॅडचा यूज करून तुम्हाला सांगायचे आहेत. आय हॅड अ कार. I had license. Now third sentence, माझ्याकडे 2000 रुपये होते. कसे बोलणार? Come on. Perfect. I had 2000 rupees. Very good. Let's see next sentences. You had holidays. You had a good opportunity. खूप छान संधी होती तुम्हाला आणि त्या दरम्यान तुम्हाला काही टास्क पण होते. कसे बोलणार? तुम्हाला काही टास्क होते. Exactly. You had some tasks. Very good. Moving on. We had online sessions. We had good learning. परंतु तरी आपल्या काही समस्या होत्या. आपल्या काही समस्या होत्या किंवा आमच्या काही समस्या होत्या. हे कसे बोलणार? Well done. We had some problems. Very nice. Moving on. Look at this picture. He had a bat. त्याच्याकडे एक बॅट होती. He had 4 toys. त्याच्याकडे 4 टॉयज होते. Look at this image. What did he have? काय होते त्याकडे? Perfect. He had a bicycle. Very good. Moving on. She had a bag. She had a job. Come on. What did she have? काय होतं तिच्याकडे? Very nice. She had a teddy. Let's see next sentences. Look at this picture. Amit had a bike.
Vishal had flowers. A third picture. What did Preeti and Nisha have? काय होतं त्यांच्याकडे? Perfect. Preeti and Nisha had balloons. Very good. All right friends. अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस आपण हॅडचा यूज करून कसे बोलू शकतो हे तुमच्या लक्षात आलेलंच असणार आहे. खूप सिंपल आहे, फक्त हॅडचा यूज करायचा आहे. नाउ डिअर फ्रेंड्स, अफर्मेटिव्ह सेंटेन्स आले म्हणजे आपण हॅडचा यूज पूर्णपणे शिकलो का? नाही. सो लेट्स गेट इन टू द थर्ड पार्ट ऑफ दिस व्हिडिओ, हाऊ टू यूज निगेटिव्ह सेंटेन्सेस. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण मागील व्हिडिओमध्ये हॅज आणि हॅवचे निगेटिव्ह सेंटेन्सेस बोलण्यासाठी डझंट हॅव किंवा डोंट हॅवचा यूज केला, त्याचप्रमाणे इथे सुद्धा आपल्याला डिडंट हॅव या वर्डचा यूज करावा लागणार आहे. आता त्याचे कारण काय ते आपल्याला सिंपल पास्ट टेन्स आपण ज्यावेळेस शिकू तेव्हा तुमच्या ते लक्षात येईल. सो डिअर फ्रेंड्स, इथे एवढं लक्षात ठेवा की आपल्याला जर हॅडचे सेंटेन्सेस निगेटिव्हमध्ये जर बोलायचे असेल तर त्यासाठी आपल्याला डिडंट हॅव या वर्डचा यूज करावा लागणार आहे. सो डिअर फ्रेंड्स, लेट्स सी सम सेंटेन्सेस युजिंग डिडंट हॅव. फर्स्ट सेंटेन्स, आय हॅड अ कार. आता हे जर आपल्याला निगेटिव्हमध्ये बोलायचं असेल तर कसे म्हणणार मी? आय डिडंट हॅव अ कार. माझ्याकडे कार नव्हती. सेकंड सेंटेन्स, यू हॅड हॉलिडेज. कसे होणार निगेटिव्ह सेंटेन्स? कम ऑन ट्राय. व्हेरी नाईस. यू डिडंट हॅव हॉलिडेज. तुम्हाला हॉलिडेज नव्हते. नेक्स्ट सेंटेन्स, वी हॅड ऑनलाईन लेक्चर्स. कम ऑन. परफेक्ट. वी डिडंट हॅव ऑनलाईन लेक्चर्स. आमचे ऑनलाईन लेक्चर्स नव्हते. नेक्स्ट सेंटेन्स, ही हॅड अ बायसिकल. कम ऑन. का होईल निगेटिव्ह सेंटेन्स? वेल डन. ही डिडंट हॅव अ बायसिकल. त्याच्याकडे बायसिकल नव्हती. नेक्स्ट, शी हॅड अ जॉब. कसे होणार? एक्सलंट. शी डिडंट हॅव अ जॉब. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही हॅडचा यूज करून निगेटिव्ह सेंटेन्सेस बोलू शकता. इजंट इट सिम्पल? खूप सिम्पल आहे, फक्त प्रॅक्टिसची गरज आहे, कारण की डिडंट नंतर आपल्याला हॅवचा यूज करायचा आहे. डिअर फ्रेंड्स, नेक्स्ट जे सेंटेन्सेस आहेत या सेंटेन्सेसना निगेटिव्हमध्ये चेंज करण्याचा टास्क तुमचा. मला खात्री आहे की तुम्ही हा टास्क नक्कीच पूर्ण कराल ते. सो डिअर फ्रेंड्स, लेट्स गेट इन टू द फोर्थ पार्ट ऑफ दिस व्हिडिओ, हाऊ टू आस्क क्वेश्चन्स युजिंग हॅड. डिअर फ्रेंड्स, जसे आपण हॅज आणि हॅवचा यूज करून क्वेश्चन विचारण्यासाठी डज हॅव किंवा डू हॅव या वर्डचा यूज केला, त्याचप्रमाणे इथे आपल्याला डीड हॅवचा यूज करावा लागणार आहे. तो कसा? मित्रांनो, जेव्हा आपण अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस बघत होतो तेव्हा थर्ड सेंटेन्ससाठी मी क्वेश्चन विचारले तुम्हाला काही. कशा प्रकारे? व्हॉट डीड ही हॅव? व्हॉट डीड शी हॅव? लक्षात आले? मी इथे डीड आणि हॅवचा यूज केला. अशाच प्रकारे आपण डीड आणि हॅवचा यूज करून क्वेश्चन्स कसे विचारू शकतो ते बघूया. फर्स्ट सेंटेन्स, आय हॅड अ कार. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आपण दोन प्रकारे क्वेश्चन्स विचारू शकतो. कोणते ते? एक्झॅक्टली, वर्बल क्वेश्चन आणि डब्ल्यूएच क्वेश्चन. तुम्ही यूज टू झालेलेच आहात. आता प्रत्येक लर्निंग पार्टमध्ये आपण वर्बल क्वेश्चन आणि डब्ल्यूएच क्वेश्चन आपण कसे विचारू शकतो हे आपण शिकलेलोच आहोत, त्यामुळे हे काही नवीन नाही आहे. सो आय हॅड अ कारचा वर्बल क्वेश्चन कसा होईल? डीड आय हॅव अ कार. डीड आय हॅव अ कार. बघा, इथं डीड आणि हॅवचा यूज करून वर्बल क्वेश्चन विचारला. माझ्याकडे कार होती का? आणि जर डब्ल्यूएच क्वेश्चन विचारायचा तर अगोदर फक्त डब्ल्यूएच वर्डचा यूज करायचा. कोणता येईल इथे कारसाठी? एक्सलंट. व्हॉट डीड आय हॅव? व्हॉट डीड आय हॅव? व्हेरी गुड. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. यू हॅड हॉलिडेज. कसा होणार वर्बल क्वेश्चन इथे आता? कम ऑन. व्हेरी गुड. डीड यू हॅव हॉलिडेज? डीड यू हॅव हॉलिडेज? तुम्हाला हॉलिडेज होतेत का? आणि डब्ल्यूएच क्वेश्चन, व्हॉट डीड यू हॅव किंवा हू डीड हॅव हॉलिडेज. तुमच्यासाठी जर आपला प्रश्न विचारायचा की हॉलिडेज कुणाला होते म्हणून, तर हू डीड हॅव हॉलिडेज. थर्ड सेंटेन्स, वी हॅड ऑनलाईन लेक्चर्स. वर्बल क्वेश्चन,
व्हेरी गुड. डिड वी हॅव ऑनलाईन लेक्चर्स? आमचे ऑनलाईन लेक्चर्स होते का? किंवा आपले ऑनलाईन लेक्चर्स होते का? आणि WH क्वेश्चन कसा होईल? एक्झॅक्टली. व्हॉट डिड वी हॅव? नेक्स्ट सेंटेन्स बघूया शेवटचा. ही हॅड 4 टॉयज. कम ऑन, वर्बल क्वेश्चन. वेल डन. डिड ही हॅव 4 टॉयज? त्याच्याकडे 4 टॉयज होते का? आणि आता इथं 4 टॉयज हा नंबर आहे, त्यासाठी आपण कोणता WH वर्ड यूज करणार? एक्झॅक्टली, हाऊ मेनी. तर कसा होईल WH क्वेश्चन? परफेक्ट. हाऊ मेनी टॉयज डिड ही हॅव? हाऊ मेनी टॉयज डिड ही हॅव? व्हेरी गुड. Dear friends, I hope you have got clear ideas about how to ask questions using had. तुम्हाला हॅडचा यूज करून व्हर्बल क्वेश्चन आणि WH क्वेश्चन आपण कसे विचारू शकतो याबद्दल कल्पना आलेलीच असणार आहे. यूज करत असताना थोडेफार मिस्टेक्स होतीलच, त्या होणारच आहेत. डीड हॅड होईल किंवा डीड हॅव होईल, काही हरकत नाही, परंतु प्रॅक्टिस करणे हे महत्त्वाचे आहे. प्रॅक्टिसने तुमचे नक्कीच ॲक्युरसी येईल. सो डिअर फ्रेंड्स, डोंट बॉदर अबाउट मिस्टेक्स. In this way, we have completed our learning part. नेक्स्ट जे सेंटेन्सेस आहेत याचे व्हर्बल क्वेश्चन आणि WH क्वेश्चनमध्ये चेंज करण्यासाठीचा टास्क तुमचा. फ्रेंड्स, in this way we have completed our learning part. Now let's have a quick summary of today's session. In the beginning, we learned how to use had. हॅडचा यूज आपण कुठे करतो हे आपण शिकलो. एखादी वस्तू जर आपल्या पास्टमध्ये जर आपल्याकडे एखादी वस्तू होती किंवा दुसरीकडे होती, त्यासाठी आपण हॅडचा यूज करतो. त्यानंतर आपण हॅडचा यूज कुठे करावा हे बघितले. कोणते प्रोनाउन किंवा कोणते नाऊन नंतर आपण हॅडचा यूज करू शकतो हे तुमच्या लक्षात आलेलेच आहे. त्यानंतर आपण हॅडचा यूज करून अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस आपण कसे बोलू शकतो, होकारार्थी वाक्य, हे शिकलो. नंतर आपण निगेटिव्ह सेंटेन्सेस बघितले आणि लास्ट पार्टमध्ये आपण हॅडचा यूज करून क्वेश्चन्स कसे विचारू शकतो, ज्यामध्ये व्हर्बल क्वेश्चन आणि WH क्वेश्चन्स आपण कसे विचारू शकतो हे बघितले. मला खात्री आहे की तुमची छान लर्निंग झालेली आहे इथे. Now dear friends, let's have some tasks for you. First task, as usual, first task is practice. प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे हॅडचा यूज करून जेव्हा तुम्हाला संधी मिळेल तेव्हा हॅडचा यूज करून सेंटेन्सेस बोला. त्यानंतर दुसरा जो टास्क आहे की गुगल फॉर्मची लिंक तुम्हाला ऑलरेडी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ज्यामध्ये हॅडचा यूज करण्यासाठी काही क्वेश्चन्स, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स तुम्हाला गुगल फॉर्ममध्ये दिलेले आहेत. ते क्वेश्चन्स तुम्ही सोडवून ती लिंक सबमिट करू शकता. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये काय? नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण विल हॅवचा यूज करून बेसिक सेंटेन्सेस कसे बोलू शकतो हे आपण शिकणार आहोत. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, इतर विद्यार्थ्यांसोबत किंवा इतर शिक्षकांसोबत शेअर करा नक्कीच. आणि तुमचा काही फीडबॅक असेल, काही सजेशन्स असतील तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये मला कळवा. सो डिअर फ्रेंड्स, दॅट्स इट फ्रॉम टुडेज सेशन. नाव आय एम गोइंग टू टेक युअर लीव. Keep learning, keep practicing, and keep growing. I'll be back very soon. Bye.